महाराष्ट्राची हास्य जत्रा या कॉमेडी शो मध्ये नेहमी सगळे हसत खेळत असतात, मात्र आता पहिल्यांदाच या शो मध्ये प्राजक्ता माळी आणि समीर चौगुले मध्ये भांडण झाले. हे भांडण इतकं विकोपाला गेलं की अखेर प्राजक्ताने शो सोडला आहे. खोटं वाटतं, मग पहा हा व्हिडिओ. अरे तुम्हाला सांगते, परवा दिवशी काय झालं माहितीये, एक शेंगदाणा अडकलेला असा, असं मी शेंगदाणा अगदी कॅज्युअली आहा काय आहा तुम्ही ते करायला नको. तुम्ही मुलाखत द्यायला आलात का मला शिकवायला आलात? ए वन मिनिट, वन मिनिट हा प्राजक्ता, गेस्ट आहेत ते आपल्या शोचे. हा सूर नकोय त्यांच्या बरोबर. मी खूप ऐकलंय यार तुमचा, अति होतंय तुमचा, अति होतंय. से सॉरी टू हिम. नाही नाही, मी बोलणार नाही. एक मिनिट, आणि मुळात मी दिरवाडीचं बोलते. आता तुम्हाला जर प्राजक्ता माळी हवी असेल तर ती फरसाण सकटच येणार नाही तर नाही. आणि आता तुम्ही समोर ठेवून फरसाण खाणार. ए प्राजक्ता, ए तू थांब. आता हिम्मत आहे तुझ्यात शो सोडायची? हिम्मत आहे तुझ्यात? मला सांग, 2 दिवसात शो हिट करून दाखवतो. शो सोडला, फरसाणवर कॉम्प्रोमाइज नाही. ठीक आहे, पण नंतर यायचं नाही हातापाया पडत. अरे कधी आलोय? लोटांगण आता तरी येणार नाही. कधी येतात तुझा? तुम्ही शोधूनच दाखव माझ्यासारखी अँकर. मी कुणाला उभं करा अँकरिंग म्हणून, कळलं ना? एक मिनिट, मी बोलते यार चॅनलची. तुम्ही चॅलेंज तुम्हाला करून दाखव. अरे घेतलं चॅलेंज, फरसाण नाही सोडणार. अरे घेतलं, जा फरसाण घे मांडीकडे, थांब बस तिकडे. काय पण काय, अरे का भंगस चालली आहे इकडे, फरसाण फरसाण नाहीये म्हणून. मी थांबायचंय का जायचंय? नाही, मी ओपीडी सोडून आलोय. एक मिनिट, माझा एक पेशंट ओटीमध्ये आहे, मला सर्जरी करायची आहे, तर मी थांबायचंय की मी जायचंय? मी इथेच थांबायचं. आता आता हिच्या नाकावर टिचून हा शो होणार. अरे होणार, बघ तू आता काय करतो. हाताला भेटलो आता नाही मला, कळलं? चॅलेंज नाही द्यायचं मला इकडे. 27 वर्ष इकडे डिरेक्टर मध्ये, कळलं ना? खूप केलंय काम इकडे नॉन फिक्शन मध्ये, कळलं? तुम्हाला मोठा. ए ती मगाशी कुठे होती ती? हा बाई आलेली ती अल्बम बिल दे, बोला तिकला. ओके ओके, लवकर बोला सर. नक्की होईल ना? मला निघायचंय ओपीडीला. बघ आता मी काय करतो रे, तू तू बघ राजू, एवढा अटिट्यूड टँट्रम्स मला नाही दाखवायचं. तू सांगू दे, मला ओपीडीला जायचं. अँकरिंग करणार सर? हे म्हणजे असं झालं, देवाची करणी आणि प्राजक्ता माळीच्या तोंडात फरसाण. म्हणजे म्हणजे आम्ही ह्या क्षणाची वाट बघत होतो, या संधीची वाटच बघत होतो. चांदनी कपूर मॅडम आहेत ना, तुमची अँकरिंगची जी गरज आहे ना ती पूर्ण करू शकतात. हे काय काय नाव आहे यांचं? चांदनी कपूर मॅडम. पण बघा सर, आता खरी बघा सर, हे पवन चक्की करेल एवढा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका. आणखीन कुठल्या कॉमेडी शोच्या लेटेस्ट अपडेटबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. स्मॉल स्क्रीनवरील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी फॉलो करा लोकमत फिल्मी.